तर आज आपण पावभाजीसाठी लागणारा मसाला बनवणार आहोत। तर हा मसाला बाहेरून न विकत आणता घरच्या घरी कमीत कमी साहित्यात कसा बनवता येईल हे मी तुम्हाला दाखवणार आहे। तर ही व्हिडिओ तुम्ही अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी या मसाल्यामध्ये काय काय साहित्य वापरले आणि कशा प्रकारे तयार केले। तर चला आता लागणारं साहित्य पाहून घेऊयात। इथे मी 8 ते 9 काश्मीरी मिरच्या घेतल्यात। जर तुम्ही मापाने म्हणजे वजनाने घेतलात तर 40 ग्रॅम आहेत। इथे मी 4 तेजपत्त्याची पानं घेतली आहेत। आता मी या चमच्याच्या मापाने 4 चमचे धणे घेतलेत, 1 चमचा काळी मिरी घेतलेत, अर्धा चमचा लवंग घेतलेत, 2 चमचे जिरं घेतले, 1.5 चमचा बडीशेप घेतली आहे आणि इथे मी 2 मसाला वेलची घेतलेत आणि 1 चमचा आमचूर पावडर घेतली आहे। तर चला आता आपण मसाला बनवायला सुरुवात करूया। तर आज आपल्या शेफ इशिका तुम्हाला पावभाजीचा मसाला बनवून दाखवणार आहे। तर चला आता मसाला बनवायला सुरुवात करूयात। तर आता इथे पॅन मध्ये आपण सर्व एक एक साहित्य करून भाजून घ्यायचं आहे। सर्वप्रथम मी इथे लाल मिरच्या घालते या आणि आपण या 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर भाजून घेऊयात। आणि इथे मी सर्व मिरच्यांच्या देठा काढून घेतल्या होत्या। आता इथे आपल्या मिरच्या 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यात। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता घालूयात। हा सुद्धा आपण एक साधारण 1 मिनिट परतून घेऊया। हे टाकते मम्मी। आणि तेजपत्ता सुद्धा असं तोडून टाकायचा, म्हणजे वाटायला सोपं जातं। तर आता इथे आपला तेजपत्ता सुद्धा 1 मिनिट परतून झालाय। आता आपण याच्यामध्ये धणे घालूयात। घाल, जिरे घालूयात, काळी मिरी, लवंग, मसाला वेलची, बडीशेप। आता आपण हे साधारण 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवरती भाजून घेऊयात। तर आता इथे आपला सर्व मसाला 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवरती भाजून झालाय। आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक याची पावडर करून घ्यायची आहे। तर आता हे सर्व साहित्य थोडंसं कोमट असं थंड झाल्यानंतर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे। तर आपण आता या मिक्सरच्या भांड्यात सर्व भाजलेले अख्खे खडे मसाले काढून घेऊयात। तर आता इथे आपला मसाला व्यवस्थित बारीक वाटून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। हे पहा। आता सर्वात शेवटी काय करायचं आहे, आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घालायची आहे आणि थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आमचूर पावडर व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स होऊन जाईल। तर अशा प्रकारे आपला पावभाजी मसाला तयार झालेला आहे। घरच्या घरी पावभाजी बनवत असाल तर हा मसाला नक्की घरी ट्राय करा आणि तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर देखील फॉलो करू शकता। आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा।